विशाळगड हिंसाचार प्रकरणी 24 पैकी 17 जणांना जामीन मंजूर झालाय. 7 जणांचा जामीन जिल्हा न्यायालयाने फेटाळलाय. हिंसाचार प्रकरणातील काही आरोपी पुणे आणि इचलकरंजीचे. 7 जणांचा जामीन मात्र जिल्हा न्यायालयाने फेटाळलेला आहे. हिंसाचार प्रकरणातील काही आरोपी हे पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातीलच इचलकरंजीचे आहेत. विशाळगड हिंसाचार प्रकरणी 24 पैकी 17 जणांना मात्र जामीन मंजूर झाला. गोकुळ शिरगाव इचलकरंजी पुण्यातील काही कार्यकर्त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. 7 जणांचा जामीन जिल्हा न्यायालयानं फेटाळला. गोकुळ शिरगाव इचलकरंजी पुण्यातील काही कार्यकर्त्यांचा जामीन हा मंजूर झालेला आहे. चेतन जाधव, आदित्य उल्पे, ओंकार साबळे कटकधोण, ओंकार चौगुले, सूरज पाटील, ओंकार राजपूत या 7 जणांचे घटनास्थळाचे फोटो मिळाल्याने यांचा जामीन अर्ज हा फेटाळला. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.